मी जगलेलं बालपण. आज अचानकच वाटलं लिहावं थोडंसं. मी अनुभवलेलं, मी जगलेलं आणि आता स्मरणीच्या धुळखात पडलेल्या पुस्तकाच्या पानात उरलेलं माझं आपलं बालपण. वाऱ्यावर एखादी लय विरावी, तसंच विरून गेलं बालपण. वाऱ्यावर एखादी लय विरावी, तसंच विरून गेलं बालपण. आजही ते तसंच आहे, तसंच होतं कालपण. रखरखत्या उन्हात स्वतः उन्ह झेलून आईच्या पदराची सावली देणारं ते ओढ्याकाठचं उंबराचं झाड, ज्याच्या कुशीत भर दुपारी झोप लागायची गाढ, ज्याच्या खांद्यावर मी कित्येक उन्हाळे असेच काढले, त्याच्या लाल बुंद फळांनी मनात मात्र घर बांधले. त्यांची चव अगदी जगावेगळीच वाटायची. सूर्यास्त होईपर्यंत पोपटांसोबत केलेली पोपटपंची मला खूप आवडायची. ते झाड आता नाही, ते झाड आता नाही, पण ठेवून गेलं एक गोड आठवण. आजही ती तशीच आहे, तशीच होती कालपण. वाऱ्यावर एखादी लय विरावी, तसंच विरून गेलं बालपण. अगदी मे महिन्यातही दुथडी भरून वाहणारा माझ्या गावचा ओढा, भर दुपारी पोहताना त्याच्या लहरींवर घातलेला राडा, पोहून झाल्यावर झिपरे भुरके केस, अर्धओले कपडे अन लालबुंद डोळे घेऊन परतल्यावर आईने पाठीवर दिलेले धपाटे, ओढ्याकाठचं पडकं देऊळ खूपच मायेचं वाटे. बळजबरीने स्वार झालेल्या बैलगाडीची आठवण, कुशीत घेण्यास खुणावणारी गावाबाहेरची पांदण, कुशीत घेण्यास खुणावणारी गावाबाहेरची पांदण. आजही ती तशीच आहे, तशीच होती कालपण. वाऱ्यावर एखादी लय विरावी, तसंच विरून गेलं बालपण. बांधावरून संध्याकाळ झाली की ममतेनं भरून आलेलं काळीज घेऊन हंबरत हुंदडत घराकडे वासराच्या ओढीनं धावणाऱ्या गायी, पाना फुटल्यावर धावत येणारी जणू ती माझीच आई. तेव्हा त्या कच्च्या रस्त्यांवर उडालेल्या सुगंधी धुरळ्यात माखलंय माझं लहानपण. तेव्हा त्या कच्च्या रस्त्यांवर उडालेल्या सुगंधी धुराळ्यात माखलंय माझं लहानपण. आजही ते तसंच आहे, तसंच होतं कालपण. वाऱ्यावर एखादी लय विरावी, तसंच विरून गेलं बालपण. कित्येक शेतातून चोरलेल्या चिंचा कैऱ्या अन रानमेवा, पकडलं गेल्यावर कावरं बावरं होऊन रडलेल्या आसवांचा ठेवा, शाळेतून दुपारी खिडकीतून दप्तर फेकून पळून आल्यावरही माझं बालपण अडाणी नव्हतं. दुसऱ्या दिवशी सरांच्या छडीवर माझ्या हाताचं माप मात्र होतं. शाळेत भेटलेला कोरडा गोड शिरा, दुपारी भेटलेला भात, सरांनी दिलेली संत्रा गोळी, बोचऱ्या दातांनी मुटकुळा करून खाल्लेली आईच्या हातची गरम गरम भाकरी आणि पोळी. आताही ती चव विसरता येत नाही. तोंडाचं बोळकं झालेलं पण गोड पापा घेणारी रस्त्यावरून जाणारी ती बाणाबाई, आईच्या कुशीत झोपण्यासाठी भावांशी केलेलं भांडण, आईच्या कुशीत झोपण्यासाठी भावांशी केलेलं भांडण. आजही ते तसंच आहे, तसंच होतं कालपण. वाऱ्यावर एखादी लय विरावी, तसंच विरून गेलं माझं बालपण. भर पावसात चक्का फिरवत धावताना पिवळ्या धमक बाबळीच्या फुलांवर थांबलेल्या त्या थेंबात अन चिखलाने गढूळ पाण्याने भरलेल्या त्या डबक्यात, भर पावसात रस्त्यावरून धावणाऱ्या खळखळ पाण्यात उड्या मारताना, भरधाव वेगानं पळत सुटून पाठशिवणीचा खेळ खेळताना, मध्येच पडून रक्तबंबाळ झालेला गुडघा, ठेच लागलेलं ते पायाचं बोट असो की भांडणात दगड मारून फोडलेलं एखाद्याचं डोकं असो, त्या जखमांच्या उरलेल्या त्या फक्त निशाण्या, पुरामधून काढलेल्या मासोळ्यांच्या कहाण्या. खंत उरली त्यांच्या सारखीच हरवल्याची बालपण, खंत उरली त्यांच्यासारखीच हरवल्याची बालपण. आजही ती तशीच आहे, तशीच होती कालपण. वाऱ्यावर एखादी लय विरावी, तसंच विरून गेलं बालपण. झाडाच्या एखाद्या फांदीवर बसून होईल तेवढ्या जोराने झोका घेताना
हात निसटून धपकन आपटून पडताना असो, की मग जोरात हसून खोडी काढून त्या खट्याळ सवंगड्यांनी चिडवताना असो, रुमालात बांधून उष्टी न करता खेबड्या दातांच्या खिडक्यांनी तुकडे करून वाटून खाल्लेली ती आंबट गोड गोळी, पानफुकडीचा खेळ खेळणारी आमची चिल्यापिल्यांची टोळी, मिटक्या मारत दात आंबेपर्यंत खाल्लेल्या आंबट कैऱ्या, शाळेत नेलेला पुस्तक अधिक चिंचुक्यांनी भरलेला झोऱ्या, अन वर्गात पहिला नंबर आल्यावर आलेलं हर्षाचं आंदण, वर्गात पहिला नंबर आल्यावर आलेलं हर्षाचं आंदण, आजही ते तसंच आहे, तसंच होतं काल पण, वाऱ्यावर एखादी लय विरावी, तसंच विरून गेलं बालपण. गावाशेजारच्या लवणावरचा लोखंडाचा पूल, गर्द केशरी पळस पाहून पडलेली ती भूल, स्वतःला न सावरणाऱ्या झाडावर लटकून स्वतःला सावरून आणि अंग चोरून तोडलेल्या त्या काळ्या भोर चारोळ्या, पिवळ्या झालेल्या कडूगोड कडुनिंबाच्या निंबोळ्या, अनवाणी पायाने बोरं जमा करताना पायात खूप असलेले काटे, कोकिळेच्या सुरात सूर मिसळून तिला भुलवण्यात आपण माहीर आहोत असंच कधी वाटे. पांढऱ्या शुभ्र कडवट सुगंधी फुलांनी लगडून आलेल्या कडुलिंबाच्या झाडात, मोगऱ्याची फुलं चोरायला गेलेल्या गावातल्या त्या वाड्यात, माहीत नाही कुठे कुठे फिरून आलं चटकन, माहीत नाही कुठे कुठे फिरून आलं चटकन, कालही ते तसंच होतं, तसंच आहे आज पण, वाऱ्यावर एखादी लय विरावी, तसंच विरून गेलं बालपण. गाव ओढ्याच्या काठावरचा मसोबा अन ओट्यावरची मसाई, गावाबाहेरची नवसाला पावणारी माझी माय वाघाई, गाव लवणावर भूत बनून बसलेली लेकरांना गिळणारी हडळबाई, स्मशानावरच्या वेशीवरच्या पिंपरणीवरचा मुंजा अन वेडी म्हणून घेत भीती घालणारी पण मायेनं वागणारी आमची भारजाबाई, साऱ्यांच्याच आठवणीत रमून गेलेलं, दिवसभर खेळून खेळून दमून गेलेलं, आला आला गाडा म्हणत पाडलेल्या जोड्या, आमच्या वेड्या निरुदादाच्या काढलेल्या खोड्या, नागपंचमीला नेसलेल्या त्या डेबऱ्या डाबऱ्या साड्या, प्राजक्ताच्या झाडाखाली पडलेल्या एकेका फुलात, भांडेकुंडे खेळताना केलेल्या त्या गोधडीच्या महालात, बाबा बाजारात जाताना हट्ट करून धाय मोकळून रडणारं, परत आल्यावर झोऱ्या विचकून खाऊ शोधणारं, सापडल्यावर नजर फिरवून खुदकन गाली हसणारं, नाही सापडलं तर बोकांड पसरून घर डोक्यावर घेणारं, असंच होतं लटकं लबाड खट्याळ निरागस माझं बालपण, इथपासून ते शहाणपण येईपर्यंतचं माझं बालपण. आताही कधी कधी मध्येच डोकावतं, हुरहुर लावून मनास एक वेळ लावून जातं. आता वाटतं पुन्हा एकदा लहान व्हावं पटकन, पुन्हा पुन्हा जगण्यासाठी ते माझं बालपण. आता वाटतं पुन्हा पुन्हा लहान व्हावं पटकन, पुन्हा पुन्हा जगण्यासाठी ते माझं बालपण. कालही जे तसंच होतं तसंच आहे आज पण, वाऱ्यावर एखादी लय विरावी, तसंच विरून गेलं माझं बालपण, तसंच विरून गेलं माझं बालपण.